पुसते पाणी डोळ्यांमधले घास भरवते जे ते आई बोल बो बड़े शिकवीत सारे बोल बो बड़े शिकवीत सारे। नमस्कार, मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा। माणसाच्या जीवनातील पहिला गुरु, पहिली मैत्रीण, पहिली ओळख असलेली व्यक्ती म्हणजे आईच असते। आई काय असते याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, असा या दोन शब्दांचा संगम म्हणजे साक्षात देवरूपी आई असते। म्हणतात ना, समुद्राची शाई आणि आकाशाचा कागद करून सुद्धा आईचं वास्तव्य आणि प्रेम हे शब्दात मांडता येणे अशक्यच। जन्माच्या आधी अपार पीडा सहन करून 9 महिने जीमावली आपल्याला पोटात घेऊन आपल्याला सांभाळते। जेव्हा घरी एखादी भाकरी कमी पडली तर ती तिला भूक असून सुद्धा भूक नाही असं सांगणारी ती आईच असते। लेकराला जर काहीचा त्रास झाला तर तिचे हृदय भरून येते। लेकराला स्वतःपेक्षा जास्त प्रेम करणारी फक्त आईच असते। लेकराला मांडीवर झोपवणारी आईच असते। जीवनात दुःखाचे अश्रू पुसणारी सुद्धा आईच असते। आणि लेकराने नाव कमवले तरीही मन भरून कौतुक करणारी फक्त आईच असते। जीवनाच्या प्रत्येक वाटेवर आपल्याला काही ना काही शिकवणारी मिळते, परंतु त्यात चांगले वाईट गोष्टींचा अनुभव करून देणारी आपली आईच असते। आई हा शब्द फक्त 2 अक्षरांचा आहे, पण या एका लहानशा शब्दाला संपूर्ण कुटुंब सामावलेले आहे। जन्माला आलेली लहान मुले सर्वात आधी आई हा शब्द बोलतात। आई म्हणजे मायेची ऊब, ममता जिव्हाळा, जखमावरचे औषध, मैत्रीण अंगावरची तुळस, देवीचे रूप, यातना, सहनशीलता, समर्पण आणि बरेच काही। कुठलंही काम असो वा अडचण, आपण आधी आईला हाक मारतो। आपल्या तोंडातून निघणारा पहिला शब्द आई ग असतो। आपल्या चुकांवर पांघरून घालणारी आणि वेळप्रसंगी रागावणारी देखील आईच असते। दाखही दाखवणारी आणि समजूनही घेणारी आईच असते। आपल्या जीवनात वेगवेगळ्या लोकांशी वेगवेगळे नातेसंबंध असतात, पण या सर्व नात्यांमध्ये सर्वात विशेष नाते हे आईचं असतं। आपल्या प्रत्येक समस्येवर व दुःखावर ती आपल्यासोबत उभी असते। सकाळी आपल्याला उठवण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ती आपली काळजी करते। आईशिवाय घर म्हणजे चांदण्याशिवाय आकाश होय। तरी घरी ती नसेल तर आपल्याला सर्व घर खायला उठतं। तिची जागा कोणीही घेऊ शकत नाही। आईशिवाय घराला घरपण लाभत नाही, म्हणून जीवनात आईला फक्त मदर्स डे पुरते आठवण न करता प्रत्येक दिवस हा मदर्स डे समजून साजरे करा। तिला वेळ द्या, तिच्याजवळ बसून गप्पा मारा, तिलाही बरं वाटेल। पुसते पाणी डोळ्यांमधले घास भरवते जे ते आई।